पुरातत्व आणि पुराभिलेख खात्यावतीन सौंधे संस्थांच्या इतिहासाची साधने ह्या पुस्तकाचे लोकार्पण जाले. सुवाळ्याक आयिल्ले कडेन बानोड्या आशिल्ल्या सौंधेकरांच्या शिवतीर्थ राजवाड्याची खात्यान कुयदाद घेवची अशी मागणी मधुलिंग नागेश राजेंद्र वडियारान केली. जाल्यार सौंधे संस्थांच्या इतिहासाची साधने ह्या पुस्तकाची मजत घेवन हो राजवाडो पुनरुज्जीवीत करपाचो पुराय यत्न करतले म्हण मंत्री सुभाष फळदेसायान उतर दिला. हे जे आमचं घराण्याचा इतिहास जे ट्राईंग टू रिवाईव्ह याच्यासाठी खरंच मनापासून एकदम त्याचा आभारी आहे. आणि अजून आमचं अस्तित्व इथं आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे. सो माझं एवढीच विनंती आहे गोवा सरकाराकडून की बाबा त्यांनी यावं बांधवड्याला, आमचं वाडा बघावं आणि त्याला एक ऐतिहासिक दर्जा देऊन त्याचं काहीतरी सांभाळ करावं, हीच माझी प्रार्थना आणि इच्छा आहे. हा जो राजवाडा आहे सौंधे घराण्याचा, हा राजवाडा आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे. वी हॅव टू रिस्टोर इट, वी हॅव टू सेफगार्ड ऑल द फीचर्स ऑफ दॅट आणि आपल्याला तो सुंदर प्रमाणे मेंटेन करायला पाहिजे. सो वी विल ट्राय टू गेट दिस. वी विल अगेन विजिट. आमच्याकडे ना तिथं it is not a protected monument, but we will try to protect it. We will try to restore it. जसे त्या वेळावेले आर्किटेक्ट आशिल्ले त्या वेळावेले आर्किटेक्चरान आम्ही ते करपाचो प्रयत्न करतो. प्रुडंटा खातीर साहिल मांद्रेकार.